तर नमस्कार मित्रांनो, आणखी एक नवीन व्हिडिओ मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओचं टायटल जे असणार आहे ते आरबीआयची मॉनिटरी पॉलिसीनुसार रेट कट जी झाली आहे त्याच्यावरती असणार आहे. तुम्हाला माहितच असेल, आरबीआयने रेपो रेटमध्ये कपात केलेली आहे आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तुमच्या कर्जावरती, एफडी वरती आणि गुंतवणुकीसाठी त्याचा काय उपयोग होतो त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तुम्हाला माहितच असेल, 6 जून रोजी आरबीआयची मॉनिटरी पॉलिसीमध्ये जे आहे रेपो रेट हा 5.5% आसपास जो आहे तो घेण्यात आला. आता त्याचा तुमच्या खिशाला काय जर बसणार आणि ओव्हरऑल कॉर्पोरेटसाठी काय होऊ शकतं त्याबद्दल आपण इथं चर्चा करणार आहोत. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं, रिझर्व्ह बँक जी आहे ती मॉनिटरी पॉलिसी डिक्लेअर करत असते दर 3 महिन्याला आणि त्यामध्ये प्रमुख व्याजदर जो रेपो रेट असतो तो जवळजवळ 0.50% जो आहे तो कमी केलेला आहे आणि तो जवळजवळ 5.5% पर्यंत जो आहे तो खाली आणलेला आहे. आश्चर्याची बाब ही आहे आणि ही जर गोष्ट तिथं जर होते तर या रेपो रेटचं कमी केल्यामुळं भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ती जलद गतीने वाढण्यास त्यामध्ये मदत होऊ शकते, सपोर्ट होऊ शकते आणि त्याबरोबरच तुमच्या खिशाला काय कात्री पडू शकते याबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत. कारण जर रेपो रेट कमी होत असेल तर तुमच्या कर्जाच्या हप्त्यावर, म्हणजेच लोन जो तुम्ही घेतलेला आहे त्याचा तुम्ही EMI जो आहे तो पे करताय. इवन तुम्ही बँकेमध्ये काही FD ज्या आहेत त्या प्लेस केलेल्या आहेत तर त्याच्या परताव्यावरती काही परिणाम होतो का? आणि त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, स्टॉक मार्केटमध्ये किंवा शेअर बाजारावरती काही याचा इम्पॅक्ट होऊ शकतो का ह्या रेपो रेट कमी झाल्याचा, याबद्दल आपण बघणार आहोत. कारण शेवटी आपल्याला संपूर्ण अर्थव्यवस्थेचे मोठे चित्र, संभाव्य फायदे आणि त्याबरोबरच काय काय जोखीम यामध्ये आहे हे आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते बघणार आहोत. तर मॉनिटरी पॉलिसीचा आउटकम जो आहे तो जनरली कशासाठी उपयोगात येऊ शकतो, तर तो इकॉनॉमिक ग्रोथ कशा पद्धतीने तिथे होते, मार्केटमधले जे प्लेयर्स आहेत त्यांना जे पैसा हवा असतो त्यांच्या एक्सपान्शनसाठी तो एक अवेलेबिलिटी होतो आणि ह्याबरोबरच स्पेंडिंग आणि इन्व्हेस्टमेंटसाठी जे आहे ते हे गरजेचं असतं आणि त्यामुळंच जवळजवळ 0.5% जे आहे ते मॉनिटरी पॉलिसीने त्यांचा डिसिजन जो आहे तो डिक्लेअर केला आणि त्याचा एक जो सिंपल गोष्ट जो आहे त्याचा इम्पॅक्ट आपल्याला होताना दिसला. तर रेपो रेट म्हणजे काय याच्याबद्दल आपल्याला आयडिया येणं गरजेचं आहे. रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, जसं की सगळ्या व्यावसायिक बँकासाठी त्या माध्यमातनं सर्व व्यावसायिक बँकासाठी जसं की SBI आहे, HDFC आहे किंवा बहुत साऱ्या बँका तिथं आहे, त्यांना RBI बँक जी की मुख्य बँक आहे फक्त व्याजदरावर ज्यावर RBI या बँकांना अल्प कालावधीसाठी जे आहे ते कर्ज देते. म्हणजे RBI बँक ह्या प्रमुख बँकांना किंवा छोट्या मोठ्या बँकांना जे कर्ज देते आणि त्याकरिता काही प्रमाणामध्ये तिथे रेट जे आहे इंटरेस्ट रेट अप्लाय करते. आता यामध्ये सोपा मार्ग असा आहे की कल्पना करा की RBI हा एक मोठा साखर विकणारा विक्रेता आहे आणि इतर बँका स्थानिक मिठाईची दुकान आहे. जर मिठाईच्या दुकानांना त्यांच्या मिठाई बनवण्यासाठी घाऊक विक्रेत्याकडनं साखर खरेदी करावी लागते, ती की कर्जासाठी असते आणि त्या घाऊक विक्रेत्यांना, मिठाईच्या दुकानांना साखर ज्या किमतीला विकतो तो दर असतो रेपो रेट. म्हणजे जर साखरेची किंमत जर वाढली, जो की उच्च रेपो रेट आहे, उच्च रेपो रेट झाला तर ऑब्विसली जे आपल्याला कर्ज मिळतं, म्हणजे मिठाईच्या दुकानाकडनं जी मिठाई मिळते ती जास्त रुपयांना मिळते. पण त्यावेळेस जर ते रेपो रेट जर कमी दरावरती जर आला तर ऑब्विसली जर तो कमी होताना आपल्याला दिसला तर कर्ज जे आहे ते स्वस्त प्रकारामध्ये आपल्याला उपलब्ध होतं. म्हणून ही मॉनिटरी पॉलिसी जी ना ती अशा प्रकारे तिथं वर्कआउट करताना आपल्याला तिथे दिसते. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे की ह्या नवीन रेपो रेटच्या तुम्हाला काय फायदा होऊ शकतो. जर तुम्ही कर्जदार आहात, कर्जदारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की तुमचा EMI इन्स्टॉलमेंटचा जो EMI जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसणार आहे. कारण जर तुम्ही कुठल्याही बँकेकडनं कर्ज घेतलं असेल किंवा तुम्ही कर्ज घेण्याची योजना आखत असाल तर ही दर कपात तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. ह्या दर कपातीमुळे तुम्हाला जे अगोदर मिळणारं जे कर्ज हायर रेटने होतं ते कमी होतं आपल्याला दिसणार आहे आणि कमी व्याजदरामध्ये तुम्हाला ते कर्ज जे आहे ते उपलब्ध तिथं होणार आहे. जसं की एक्झाम्पल आपण इथं बघूयात की समजा तुम्ही 20 वर्षासाठी, फॉर एक्झाम्पल मी इथं एक्झाम्पल घेतो
की 20 वर्षाच्या टेन्युअरसाठी तुम्ही 40 लाख रुपयांचं कर्ज जे आहे, 40 लाख रुपयांचं कर्ज तुम्हाला घ्यायचंय, ज्याला मी इथे लोन असं म्हणतोय. तर त्या कर्जाची दोन परिस्थितीमध्ये आपल्याला तिथं तुलना करावं लागेल, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया येऊन जाईल की नेमकं तिथं काय होऊ शकतं. तर जनरली जर सिंपल, जर एका केसमध्ये, केस 1 मध्ये इंटरेस्ट रेट जर 10% आहे आणि दुसऱ्या केसमध्ये इंटरेस्ट रेट फक्त 9% आहे, ह्या हिशोबाने तुलना करूयात. तर पहिल्या केसमध्ये 40 लाखाचं कर्ज तुम्ही घेताय आणि दुसऱ्या केसमध्ये सुद्धा 40 लाखांचं कर्ज तुम्ही घेताय. तर याचा फरक काय राहील? तर सगळ्यात महत्त्वाचं, कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला इझी मनी इन्स्टॉलमेंट जो आहे तो तुम्हाला द्यावा लागतो आणि त्या पहिल्या केसमध्ये 10%च्या इंटरेस्ट रेटनुसार तो हप्ता जो आहे तो जवळजवळ 38,601 रुपयांच्या आसपास पडेल. पण दुसऱ्या केसमध्ये तो जो हप्ता आहे तो 35,989 रुपयांच्या आसपास पडेल. म्हणजे टोटल जर आपण इथे इंटरेस्ट जर आपण इथं जर कन्सिडर जर करायचा झाला तर केस 1 साठी तुम्हाला 10%च्या याने जवळजवळ 52,64,208 रुपयांचा इंटरेस्ट जो आहे तो पे करावा लागेल, जर तुमचा इंटरेस्ट रेट 10%च्या आसपास आहे. बट दुसऱ्या केसमध्ये फक्त आणि फक्त 46,37,369 रुपयेच तुम्हाला पे करावं लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही कर्ज घेताय तर त्या कर्जाच्या केसवरती सुद्धा रेपो रेट जर कमी घटतोय तर तो तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे, कारण त्याद्वारे तुमचं जो परतफेडीमध्ये जी व्हॅल्यू जी आहे, ती जी अमाऊंट आहे ती कमी आपल्याला होताना तिथं दिसून जाते. आणि हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो इथं लक्षात ठेवण्यासारखा असतो, कारण ह्या रेपो रेटच्या माध्यमातून आपल्याला गोष्टी होताना दिसू शकतात. दुसरं, शेअर बाजारावरती याचा काय फायदा आहे? शेअर बाजारासाठी हा रेपो रेट कमी झाल्याचा काय परिणाम जो शेअर बाजारावरती होऊ शकतो ह्याबद्दल सुद्धा आपल्याला आयडिया असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कमी व्याजावरती पैसा उपलब्ध होत असेल, कमी लो इंटरेस्ट रेटवरती जर पैसा उपलब्ध तुमच्यासाठी जर होत असेल तर तो नक्की चांगला आहे. आता आपल्याला माहिती आहे की शेअर बाजारामध्ये विविध कंपन्या ज्या आहेत त्या असतात आणि त्यांना, त्या कंपन्यांना जर त्यांचं एक्सपान्शन जर करायचं असेल तर त्याकरता त्यांना कर्ज जे आहे ते महत्वाचं आहे. आणि एकदम कमी खर्चामध्ये त्यांना कर्ज, कमी व्याजाच्या पैशामध्ये जर कर्ज जर भेटत असेल किंवा उधार त्यांना जर भेटत असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी ती एक चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे कंपनीचे, वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे जे शेअर जे आहेत त्याच्या किमती ज्या आहेत त्या आपल्याला वधारताना तिथं दिसू शकतात. दुसरं, गुंतवणूकदार जे आहे ते चांगले परतावे शोधतात. आता गुंतवणूकदार म्हणजे काय की तुम्ही बँकेमध्ये FD जे आहे ते जनरली प्लेस केलेली आहे. तर FD ज्यावेळेस बँका तुम्हाला चांगले इंटरेस्ट रेट देत असतात त्यावेळेस रेपो रेट जे आहे ते वाढलेले असतात. रेपो रेट ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस तुम्हाला FD वरती चांगल्या प्रकारचा रिटर्न जो आहे तो भेटतो. पण हेच जर रेपो रेट खालच्या बाजूला जाताना आपल्याला जर दिसलात तर ऑब्विसली FD मध्ये इथं जो परतावा आपल्याला पहिल्या केसमध्ये भेटलेला आहे तो परतावा पुन्हा आपल्याला भेटत नाही आणि तो घटताना दिसतो. आणि जनरली हा बँकिंग सिस्टीम मधला पैसा जो आहे तो शेअर बाजारमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला तिथं जाताना दिसतो. आणि हा एक महत्वाचा आउटकम आहे की मॉनिटरी पॉलिसीच्या माध्यमातून बँकांमध्ये शेवटी गुंतवणूकदार काय बघतो की त्याला जास्त परतावा मिळावा, आणि तो जर जास्त परतावा त्याला बँकेमध्ये सेफ असेटमध्ये भेटत नाहीये तर थोडीशी रिस्क घेऊन तो स्टॉक मार्केटमध्ये जो आहे तो पैसा गुंतवतो. आणि तो जो फ्लो आहे त्यामुळं आपल्याला तिकडे शेअर बाजारमध्ये जाताना आपल्याला दिसतो, कारण कंपन्यांना कर्ज जे आहे ते कमी याच्यामध्ये मिळतंय आणि त्यानुसार ते जे ते कर्ज घेण्यासाठी तयार राहतात आणि कर्ज जास्त घेऊन ते त्यांचं जे एक्सपान्शन म्हणा, बिझनेस वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न जे म्हणा ते करण्याचा प्रयत्न तिथं ते करत असतात. म्हणून जनरली रेपो रेट ची ज्यावेळेस RBIची पॉलिसी ज्यावेळेस असते त्या रेपो रेटच्या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की इथे जनरली मोस्ट ऑफ टाइम त्याचा आउटकम जो आहे तो स्टॉक मार्केटसाठी चांगला असतो की ज्याने इकॉनॉमिक ग्रोथ होते, चीपर इन्व्हेस्टमेंट होते. म्हणून काय काय रेपो रेटच्या माध्यमातून होतात तर चीपर लोन्स अवेलेबल होतात कस्टमर्सला, तसेच बिझनेसेसला लोअर EMIs होतात होम लोनसाठी, कार लोनसाठी, पर्सनल लोनसाठी. ज्यावेळेस हे रेपो रेट कमी होतात त्यावेळेस रिअल इस्टेट, ऑटो, बँक्स, कन्झ्युमर ड्युरेबल्सच्या सेक्टर्सला जो आहे तो फायदा होऊ शकतो. जेव्हा RBIने 2020 मध्ये रेपो रेट जो आहे तो कट केला होता 2020 मध्ये, काही स्टॉक्स ह्या पर्टिक्युलर सेक्टरचे वाढताना आपल्याला दिसले होते. ह्या रेपो रेट कमी असताना कॉर्पोरेट्सचे म्हणजे कंपनीचे जे प्रॉफिट जे ते जास्त असतात आणि त्यांना लेस इंटरेस्ट जो आहे तो लोनवरती पे करावा लागतात, त्याच्यामुळे त्यांचे प्रॉफिट जे ते जास्त असतात, प्रॉफिट मार्जिन जे त्यांचे इम्प्रूव्ह होतात, त्यामुळे स्टॉक प्राइसेस जे ते वाढताना आपल्याला दिसतात.
याबरोबरच स्टॉक मार्केटमध्ये लिक्विडिटी जी ती प्रचंड प्रमाणात वाढते, मोठ्या प्रमाणात वाढते. बँका सुद्धा जास्त प्रमाणामध्ये पैसा जो आहे तो कर्जाच्या माध्यमातून देऊ इच्छितात. ह्याबरोबरच रिटेल इन्व्हेस्टर इन्स्टिट्यूशन जे त्यांचा पैसा फिक्स डिपॉझिट कडनं इक्विटीमध्ये शिफ्ट करू शकतात, कारण फिक्स डिपॉझिटमध्ये लेस रिटर्न तिथं बनताना दिसतात आणि त्या कम्पॅरेटिव्हली इक्विटीजमध्ये चांगल्या पद्धतीचे रिटर्न जे ते आपल्याला बनताना दिसतात. म्हणून हे एक बुलिश केस मोमेंटम जे ते आपण म्हणताना दिसू शकतो. बँकिंग सेक्टरवरती काय इफेक्ट होतो, मार्जिन जे ते त्यांचे श्रिंक होतात आणि लेंडिंग रेट जे आहेत ते फास्टर पद्धतीने ड्रॉप होतात ॲज कम्पेअर टू डिपॉझिट रेट. बट लोनची व्हॉल्यूम जी ती वाढते आणि ओव्हरऑल पॉझिटिव्ह आउटकम होतं जेव्हा इकॉनॉमी जे ते पीक होते. ज्यावेळेस लोअर इंटरेस्ट रेट असतात ते रुपयाला जे ते विकर करतात आणि इंडियन मार्केट असेट जे ते चीपर होतात फॉरेन इन्व्हेस्टरसाठी आणि त्याच्यामुळं फॉरेन मार्केट इन्व्हेस्टरला FIIsला ते बूस्ट होतं एक चांगल्या प्रकारे आणि त्यानुसार ते इन्व्हेस्टमेंट जे ते करण्याचा प्रयत्न तिथं आपल्याला करताना तिथे दिसतात. म्हणजे भरपूर काही इम्पॅक्ट जे तिथं होताना दिसतात. म्हणून एक समरी टेबल इथं दाखवलेला आहे. ज्यावेळेस रेपो रेट कमी होतो त्यावेळेस लोन इंटरेस्ट जो आहे तो कमी होता जातो. कंझ्युमर त्याचा खर्च वाढवतो. कॉर्पोरेट म्हणजे कर्ज जे ते जास्त घेतात. इन्व्हेस्टर जे ते FD कडनं स्टॉक कडे शिफ्ट होतात आणि FIIचा पैसा मार्केटमध्ये भारतामध्ये येण्यास वाढतो. मग त्याचा इम्पॅक्ट काय होतो, लोन इंटरेस्ट रेट कमी झाले त्यावेळेस डिमांड वाढते आणि स्पेशली ऑटो आणि हाऊसिंग फायनान्सवाले कंपनीचे पॉझिटिव्ह होतं. कंझ्युमरची जर स्पेंडिंग वाढते त्यावेळेस कंपनीज पॉझिटिव्ह होतात. त्या FMCG फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स मधल्या रिटेल सेक्शन मधल्या कॉर्पोरेट बॉरोइंग जी ती कमी होते. त्यामुळे काय होते, इम्प्रूव्ह इन द प्रॉफिट्स ऑफ द कॅपिटल हेवी सेक्टर्समध्ये जर पैसा FDs मधनं स्टॉकमध्ये शिफ्ट होऊ राहिला त्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये जे पार्टिसिपेशन इन्क्रीज होतं आणि FIIचा जर पैसा मार्केटमध्ये येऊ राहिला तो लिफ्ट करतो मेन इंडायसेसला, सेक्टरल इंडायसेसला. म्हणजे रेपो रेटचा हा एक इम्पॅक्ट जो आहे तो तुम्हाला सांगायचा होता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ह्याबरोबरच तुम्हाला ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग जर करायची असेल तर त्याच करता ट्रेडिंग आणि डीमॅट खात्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.